देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे। स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव न दिल्यानं देवेंद्र फडणवीस नाराज आहेत। अट्टहासानं कुसुमाग्रजांचं नाव दिल्याचा आक्षेप त्यांनी नोंदवलाय। देवेंद्र फडणवीस यांनी मराठी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे। आमचे आदर्शच अपमानित होत असतील तिथे जायचंच का, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले। साहित्य संमेलनाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी ट्वीट केलं आहे। देवेंद्र फडणवीस आज नाशकात दाखल होणार होते, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मराठी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे। या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर। किरण, देवेंद्र फडणवीसांनी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे। खरं तर काहीतरी अत्यंत महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण अजूनही मराठी साहित्य संमेलनामध्ये नाट्य आणि ज्या आहे या सगळ्या घटना अद्यापही चालू आहेत। खरं तर अगदी काही दिवसांपूर्वीच भाजपने या सगळ्या संमेलनाच्या नियोजनावरती आणि भाजप नेत्यांचं जे या पत्रिकेमध्ये नाव नसल्याने नाराजी व्यक्त केलेली होती आणि एक अघोषित जे बहिष्कृत आहे ते एकूणच मराठी संमेलनावरती घातलेला होता। पण अगदी कालच महापौरांनी ग्रंथदिंडीमध्ये सामील होत हे सगळं नाराजी दूर झाल्याचं स्पष्ट केलेलं होतं। असं असताना सुद्धा अद्यापही या संमेलनावर भाजप नेत्यांची नाराजी हे कायम आहे आणि देवेंद्र फडणवीस जे विरोधी पक्षनेते आहेत महाराष्ट्राचे त्यांनी अत्यंत खळबळजनक ट्विट करून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे। खरं तर या संमेलनाला सावरकरांचं नाव देण्यावरून जर अट्टहासाने कुसुमाग्रजांचं नाव दिलं असेल, सावरकरांचं नाव फक्त टाळण्यासाठी जर कुसुमाग्रजांचं नाव दिलं असेल त्यावरती जर माझा आक्षेप आहे, अशा पद्धतीची नाराजी देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेली आहे। आणि त्याच पद्धतीने आमचे आदर्श आमचे प्रेरणास्थान जिथे अपमानित होत असेल तिथे जाऊन काय करायचं, असा एक प्रश्न फडणवीस यांनी उपस्थित केला आहे। त्यामुळे एकूणच या संमेलनावरती भाजपाची नाराजी अद्यापही कायम आहे। नाव देणार असून असो किंवा जे त्यांचे नावं पत्रिकामध्ये देण्यावरून असो, या सगळ्या कारणावरून भाजपाची नाराजी अद्यापही या संमेलनावरती कायम आहे। त्यामुळे या सगळ्या भूमिकेवरती आता नाशिकचे पालकमंत्री असतील, स्वागत अध्यक्ष जे आहेत संमेलनाचे छगन भुजबळ काय भूमिका घेतात किंवा काय बोलतात तेही बघणं महत्वाचं असणार आहे। पण पहिल्यापासूनच वादात अडकलेलं हे संमेलन अद्यापही हे वादातच अडकलेलं आहे, अजूनही वाद या संमेलना संदर्भात संपत नाही, हेच आपल्याला आतापर्यंत यामध्ये बघायला मिळत आहे। किरण, भाजपच्या आणखी कोणत्या नेत्यांनी संमेलनाकडे पाठ फिरवली आहे? भारती पवार यांचं निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव नव्हतं, त्यानंतर भारती पवार यांच्या नावाचा समावेश करण्यात आला, तर भारती पवार या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत का? स्थानिक असतील किंवा राज्याचे वरिष्ठ पातळीवरती जे भाजपचे नेते आहेत त्यांचं त्या लोकांपैकी कुणाचंही नाव या संमेलन पत्रिकामध्ये नव्हतं आणि त्याच या घटनेवरती आणि त्याच या सगळ्या नियोजनावरती महापौरांनी नाराजी व्यक्त केलेली होती। अद्यापही कालपासून स्थानिक भाजप नेते असतील किंवा वरिष्ठ भाजप नेते असतील यापैकी कोणीही या संमेलनाकडे फिरकले नाही। आणि विशेष म्हणजे आज विरोधी पक्षनेते भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हे नाशिक दौऱ्यावर असताना सुद्धा ते संमेलनाला भेट देणार नाही अशा पद्धतीची माहिती त्यांनीच दिलेली आहे आणि त्याचं कारण सुद्धा त्यांनी आपल्या ट्विटमध्ये दिलेलं आहे। जिथे आमचे आदर्श आमचे प्रेरणास्थानांचा अपमान होत असेल त्या ठिकाणी जाऊन मी काय करू, अशा पद्धतीचा एक त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे। आणि त्याच पद्धतीने एकूणच या सगळ्या संमेलनाच्या नियोजनावरती सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे। आता या सगळ्या भूमिकेवरती संमेलन समितीचे नियोजन चे लोक असतील किंवा पालकमंत्री भुजबळ असतील हे काय भूमिका घेतात किंवा त्यांना कशा प्रकारे उत्तर देतात किंवा त्यांची नाराजी दूर करतात का ते बघणं महत्वाचं असणार आहे। फक्त देवेंद्र फडणवीसच नव्हे त्यांच्याबरोबर काही वरिष्ठ भाजपचे नेते सुद्धा आज नाशिक दौऱ्यावरती आहेत। उत्तर महाराष्ट्राचं एक किरण, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, आपल्यासोबत भाजप नेते राम कदम जोडलेले आहेत। राम कदमजी, देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे, त्यांनी त्या संदर्भात ट्विट केलेलं आहे, तुमची प्रतिक्रिया? या संदर्भामध्ये आदरणीय विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अतिशय सुस्पष्ट भूमिका आपली ट्विटरच्या माध्यमातून मांडलेली आहे। यामध्ये थोर लेखककार कुसुमाग्रजांचं नाव घेण्याच्या बाबतीमध्ये स्वागतच केलेलं आहे, पण एकंदरीत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये एका अट्टहासातून जो काही सगळा प्रकार घडला आहे
त्या भावनेतून दोन्हीही महान व्यक्तिमत्वांचा कुठेतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण त्यांची इच्छी कमी करतोय की काय अशी देखील भावना त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. तर त्याच्यामुळे हे जे व्यासपीठ आहे या व्यासपीठाला कुणाच्या तरी एकाच्या अठ्ठासातून अशा गोष्टी घडत असतील तर तुम्ही चांगला संदेश नाहीये. पण तरी देखील माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या संमेलनाला शुभेच्छा देत त्यांची ही भूमिका मांडलेली ती भूमिका राष्ट्राची आहे. राम कदमजी भाजप पक्ष म्हणून भाजपनं पाठ फिरवली आहे का? विषय पक्ष म्हणून नाहीये. जेव्हा साहित्य संमेलन येत असत तेव्हा समाज मनाची भूमिका आपण त्या ठिकाणी मांडत असतो आणि समाज मनाची भूमिका मांडत असताना या महाराष्ट्राच्या बाबतीत जन्मलेले लेखक आहे, नाटककार आहे, स्वातंत्र्य सेनानी आहे, स्वातंत्र्यवीर आहे, या सगळ्यांचा सन्मान झाला पाहिजे. अमुक अमुक नाव याच्यासाठी द्यायचं का तर दुसऱ्याचं नाव देता येऊ नये म्हणून हा जो त्यातला जो एक राजकारणाचा त्याला अंग आहे, कुठेतरी वाच आहे, तर त्या गोष्टीची चीड आणणारी ती गोष्ट आहे. जो अठ्ठास आहे त्या अठ्ठासाचं समर्थन होऊ शकत नाही ना. म्हणजे कुठलं तरी नाव दिलंय त्या नावाबाबतीत स्वागतच आहे. विष्णुग्रहांचं नाव दिलं त्याबाबतीत कुणालाच काही नाही नाव आहे, ते दिलंही पाहिजे. पण ते नाव याच्यासाठी दिलं जात असेल की दुसरं नाव द्यायचंय ते नाव देता कामा नये आणि म्हणून त्याच्यासाठी अट्टहास जर कोणी करत असेल आणि तो अट्टहास पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर येत असेल आणि त्या दोन्ही महापुरुषांचा या निमित्तानं अपमान होणार असेल तर काय भूमिका असली पाहिजे. राम कदमजी भाजप नेते साहित्य संमेलनाला उपस्थित राहतील का? भारती पवार यांचं निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव असण्यावरून वाद झाला होता, तर भारती पवार संमेलनाला उपस्थिती दर्शवतील का? त्याबाबतीमध्ये मी सांगू शकणार नाही. भारतीताई नाशिकच्या आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांची उपलब्धता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या स्वतः त्याबाबतीतली भूमिका स्पष्ट करू शकतील. पण आमचे नेते माननीय विरोधी पक्ष नेते त्याने एकंदरीत ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्या पलीकडे अजून काही वेगळं काही नवीन मांडण्याची किंवा वेगळं काही त्यातून नवीन कुठला अर्थ घेण्याची आवश्यकता नाही. आम्ही जे नाव दिलंय त्या नावाचं स्वागतच केलंय. तर जो अट्टहास झाला एक वेगळं नाव ते स्वातंत्र्य लढ्याचं नाव देऊ नये त्याच्यासाठी जो काही अट्टहास झाला त्या अट्टहासाच्या माध्यमातून दोन्ही महापुरुषांचा अपमान झाला ही आमची भूमिका. धन्यवाद राम कदमजी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण प्रतिक्रियेसाठी. देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे, त्या संदर्भातलं त्यांनी ट्विट केलंय. मराठी सारस्वतांचा पूर्णतः सन्मान आणि आदर आहे, त्यांना मी अभिवादन करतो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुद्धा शुभेच्छा आहेतच, पण जिथे आमचे आदर्शच अपमानित होत आहेत त्यांचा यथोचित सन्मान होणार नसेल तर तेथे जाऊन तरी काय करायचं. साहित्य संमेलना संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी असं ट्विट केलं आहे. आपण पुन्हा जाऊयात आपले प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडे. किरण गोटूर, भुजबळांची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे? खरंच अगदी काही वेळापूर्वी या सगळ्या फडणवीसांच्या ट्विट संदर्भात भुजबळांना विचारले असता ते यावरती काही प्रतिक्रिया देण्यास आता तरी तयार नाही, त्यांनी या संदर्भात बोलण्यास टाळलेलं आहे अशा पद्धतीची माहिती मिळते आहे. कारण या सगळ्या संमेलनावरती भाजपचे प्रमुख नेते अगदी राज्यातले पासून ते स्थानिक नेत्यांपर्यंत सगळ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, त्यामुळे या सगळ्या संदर्भात भुजबळ काहीतरी बोलतील असं वाटत असताना ते या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया आता तरी देण्यास टाळलेलं आहे. धन्यवाद किरण कोटूर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. देवेंद्र फडणवीस यांनी साहित्य संमेलनाकडे पाठ फिरवली आहे. साहित्य संमेलनाबाबत देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून माहिती दिली आहे.